नमस्कार. आज मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. ती म्हणजे ही मी घरी उगवलेली बारीक मेथी. तर ही समुद्री मेथी असते, आपण जी बाजारातून विकत आणतो ती समुद्राच्या वाळूमध्ये उगवली जाते. पण मी ही घरच्या घरीच अशी उगवलेली आहे आणि ह्या मेथीपासून आपण मस्त अशी भाजी बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी असते आणि ही जी मेथी आहे तुम्ही बघू शकता किती मस्त अगदी छान अगदी तयार झालेली आहे. आता ही जी मेथी आहे ती मी कशी उगवली हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवेन. अतिशय पौष्टिक अशी ही आपली भाजी होणार आहे, कारण ही जी बारीक मेथी असते ना ती तब्येतीसाठी खूप उत्तम असते. बघू शकता किती सुंदर अशी आणि भरपूर अशी ही बारीक मेथी मी घरच्या घरी उगवलेली आहे, कारण आमच्या इथे ही समुद्री मेथी मिळत नाही, म्हणून मी त्याला पर्याय म्हणून ही मेथी अशी उगवून घेतलेली आहे. आणि खरंच याची भाजी जी आहे ना ती खूप छान तयार होते. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त एकदम लांब सडक याची पाळं पण मुळं पण आलेली आहेत आणि मस्त अशी आपली ही भाजी इथं तयार झालेली आहे. तर फक्त 1 चमचा मेथीपासून मी ही एवढी जवळजवळ पाव किलो मेथी इथं तयार केलेली आहे. बघू शकता. तर बरोबर पाव किलो मला ही मेथी मिळालेली आहे 1 चमचा मेथी दाण्यापासून. तर ही सगळी जी आहे ती मेथी मी काढून घेते या बास्केटमधनं. हे बघा अगदी इझिली निघते, कारण याला खाली काही माती नाही काही नाही, आपली बास्केटची जाळी असल्यामुळे अगदी मस्त आरामात ही सगळी मेथी निघालेली आहे. आता ही आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत, कारण याच्यामध्ये मेथीचे जे वरचं साल असतं ना ते आहे, बीचं साल आहे ते याच्यामध्ये आहे. त्यामुळे याला 2 ते 3 वेळा पाण्याने आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता याची जी मुळं आहेत ती आपल्याला अजिबात कट करायची नाही आहेत, कारण ही कुठेही रेतीमध्ये किंवा मातीमध्ये उगवलेली नाही, सर्व पाण्यामध्ये उगवलेली आहे. त्यामुळे ह्याच्या मुळांमध्ये सुद्धा आपल्याला मस्त असं म्हणजे ती मुळं पण आपली खायला खूप छान लागतात. त्यामुळे भरपूर अशी आपल्याला मेथी मिळते. तर बघू शकता मस्त अशी मेथी मी सगळी ही छान 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतली आणि याला अशी रफली चॉप करून घ्यायची आहे, म्हणजे ओबडधोबड कापून घ्यायची आहे. अगदी बारीक कापण्याची गरज नाही आहे. आता याची भाजी कशी बनवतात ते बघूया. तर याच्यासाठी बघा 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे, कढईमध्ये गरम करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. आणि 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. मेथीची भाजी आहे म्हणून मी इथं कांदा जास्त वापरलेला आहे. तिखटाप्रमाणे म्हणजे तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्हाला इथं हिरवी मिरची घालायची आहे. मला तिखट जरा जास्त आवडतं म्हणून मिरच्यांचं प्रमाण मी जास्त ठेवलेलं आहे. आता मेथीची भाजी आहे म्हणून मी कांद्याचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे, कारण मेथीची भाजी थोडीशी कडवट असते. तुम्हाला जर कांद्याचं प्रमाण कमी ठेवायचं असेल तर कमी कांद्यामध्ये सुद्धा तुम्ही ही मेथीची भाजी बनवू शकता. अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. काय काय जण कमेंट्स करतात की तुम्ही केवढा कांदा वापरता, तर तसं नाही आहे. जे तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही इथं कांदा वापरायचा आहे. प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते. मला कांदा थोडा जास्त लागतो भाजीमध्ये. त्याच्यानंतर मग ही जी आपण कापून ठेवलेली मेथी आहे ती घालायची आहे. तर आणि ही अशी कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कांदा थोडा परतवून घ्यायचा आणि नंतर मग ही याच्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा ही कांद्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी मी परतवून घेतली. आणि आता याला ज्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ. पालेभाजी आहे त्यामुळे मीठ जास्त वापरू नका, अगदी पाव ते अर्धा चमचा मीठ खूप होतं. आणि नंतर मग ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर आपल्याला एक 5 मिनटासाठीच ही भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण मेथी एकदम नाजूक असते त्यामुळे ही पटकन शिजते. कांदा पण आपला चांगला परतवून घेतलेला आहे. आता 5 मिनटाची वाफ दिल्यानंतर आपल्याला ही छान एकदा पुन्हा परतवून घ्यायची आहे. हे बघा. आणि खूप मस्त अशी आपली ही भाजी तयार होणार आहे. चपाती आणि भाकरीसोबत ही भाजी खूप अप्रतिम लागते. नंतर मग मी याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. आता याच्यावर पण बरेच जण कमेंट्स करतात की ओलं खोबरं कोण घालतं किंवा काय. तर आम्ही मालवणी आहोत त्यामुळे आम्ही प्रत्येक भाजीमध्ये हे ओलं खोबरं घालतो, त्यामुळे मी इथं ओलं खोबरं वापरलेलं आहे. तुम्ही स्किप पण करू शकता. ओल्या खोबऱ्याशिवाय सुद्धा ही नुसती कांद्यात परतवलेली भाजी खूप छान लागते. आणि खोबरं घातलं म्हणून फक्त मी अर्ध्या मिनटाची वाफ दिलेली आहे. आणि बघू शकता अर्ध्या मिनटानंतर ही आपली जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. भाजीमध्ये कुठेही पाणी वगैरे राहिलेलं नाही आहे. हे बघा मस्त असं एकदम सुकी अशी आपली छान अशी ही बारीक मेथीची भाजी तयार झालेली आहे. खूप अप्रतिम लागते, अतिशय पौष्टिक आहे. तर नक्की बनवून खा. तुमच्याकडे जर समुद्री मेथी म्हणजे ही जर बारीक मेथी विकत मिळत असेल तर त्याची तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता, किंवा विकत मिळत नसेल तर माझ्यासारखी घरी उगवून तुम्ही ही भाजी करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.